एक्सेलचा क्लास लावलेला आहे. संतोष पार्टे सरांनी आम्हाला खूप छान पद्धतीने मी TSP ट्रेनिंग इन्स्टिट्यूट या क्लासमध्ये ॲडव्हान्स एक्सेल हा क्लास लावला आहे आणि TSP क्लासेसबद्दल मला माझ्या एका फ्रेंडकडून कळालं. इथं मी ॲडव्हान्स एक्सेल हा क्लास लावलेला आहे. संतोष पार्टे सरांनी मला खूप छान शिकवलं. याच्यामध्ये ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये ॲडव्हान्स एक्सेल हा क्लास लावला आहे. संतोष पार्टे सरांनी आम्हाला खूप छान एक्सेलचा क्लास लावायचा असेल तर TSP ट्रेनिंग इन्स्टिट्यूटला अवश्य भेट. मला जर परफेक्ट ॲडव्हान्स एक्सेल शिकायचं असेल तर TSP ट्रेनिंग इन्स्टिट्यूटला भेट. TSP ट्रेनिंगला भेट द्या. थँक्यू.